नमस्कार विद्यार्थी मित्रों, मी ज्ञानेश्वर खंडू चिखले, टूल अँड डायमेकर निदेशक श्री साईबाबा आय टी आय शिर्डी. आज आपण आजच्या ह्या लेसनच्या माध्यमातून मिग वेल्डिंग संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर आपण वेल्डिंग मशीन संदर्भात माहिती पाहत असताना आर्क वेल्डिंग मशीन, आर्क वेल्डिंग ॲक्सेसरीज, त्याचप्रमाणे गॅस वेल्डिंग, फिलर रॉड इत्यादी लेसन संदर्भात आपण माहिती अभ्यासलेली आहे. आज आपण आजच्या ह्या लेसनमध्ये मिग वेल्डिंग संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर त्यामध्ये प्रथम इंट्रोडक्शन, प्रस्तावना ह्या मिग वेल्डिंगच्या अनुषंगाने अभ्यासणार आहोत. मिग म्हणजे मेटल इनर्ट गॅस, MIG चा मिग. हा मिग म्हणजे मेटल इनर्ट गॅस. आर्क निर्माण करून त्यावर अचेतन वायूचे म्हणजे इनर्ट गॅसचे वलय तयार करून वेल्डिंग करावयाच्या पद्धतीस मिग वेल्डिंग असे म्हणतात. तर या ठिकाणी ही मिग वेल्डिंगची पद्धत या ठिकाणी दाखवलेली आहे. मिग वेल्डिंग पद्धत, त्यामध्ये हे अचेतन वायू वेल्डिंग डायरेक्शन दिशा दाखवलेली आहे. तयार झालेले मटेरियल वेल्डिंग करून वितळत असलेले मटेरियल या ठिकाणी वर्पीज जॉब अचेतन क्रिया ही नोझल दाखवलेली आहे. या ठिकाणी इलेक्ट्रोड दाखवलेला आहे. तर ह्या मिग वेल्डिंगच्या प्रोसेस संदर्भातली ही माहिती आपल्याला चित्रातून या स्पष्ट होते. तर मिग वेल्डिंग म्हणजे मेटल इनर्ट गॅस, आर्क वेल्डिंग यास म्हटलं जातं. टंगस्टन इनर्ट गॅस पद्धतीत आर्क तयार करण्यासाठी झीज न होणारे टंगस्टन इलेक्ट्रोड वापरतात. परंतु मेटल इनर्ट गॅस वेल्डिंग पद्धतीस आर्क तयार करण्यासाठी फिलर रॉड किंवा फिलर वायरचाच, त्यामध्ये डिपॉझिट होणारी ही वायर फिलर रॉडचा वापर प्रामुख्याने करतात. ही वायर वेल्डिंग टॉर्कद्वारे जॉईंट असलेल्या ठिकाणी पुरवावी जाते किंवा पुरवली जाते. ती वायरच या ठिकाणी किंवा फिलर रॉड वेल्डिंगचे कार्य करते. ती वायर एका स्वतंत्र रोलवर गुंडाळलेली असते. तिचा ज्या प्रमाणात वापर होतो त्या प्रमाणात रोलमधून मोकळी होऊन जॉईंट भरण्यासाठी ती पुरवली जाते. या ठिकाणी या रोलरमधून ती रोल मधून ती वायर या ठिकाणी पुरवली जाते. या पद्धतीत प्रामुख्याने वेल्डिंग करण्याच्या दोन पद्धती आहेत. या मिल्ड वेल्डिंग पद्धतीने वेल्डिंग करण्याच्या प्रामुख्याने दोन पद्धती अवलंबल्या जातात. तर त्या दोन पद्धती टाइप्स ऑफ मिग वेल्डिंग मध्ये आपण अभ्यासणार आहोत. त्यामध्ये एक सेमी ऑटोमॅटिक मिग वेल्डिंग मेथड आणि ऑटोमॅटिक मिग वेल्डिंग मेथड. तर त्यापैकी पहिला प्रकार सेमी ऑटोमॅटिक. तर या वेल्डिंग करण्याच्या पद्धतीमध्ये आर्थिंग व होल्डरमध्ये फिलर वायरमधून आर्क तयार करून स्वतः ऑपरेटर वेल्डिंग पूर्ण करतो. त्या सेमी ऑटोमॅटिक पद्धत मेथड असे म्हणतात. त्यानंतर या टाइप्स ऑफ मिग वेल्डिंगचा दुसरा प्रकार ऑटोमॅटिक. यामध्ये करंट, होल्ड, वायर स्पीड, गॅस या सर्व क्रिया स्वयंचलित होऊन जॉब सुद्धा ऑटोमॅटिकच आपण हव्या त्या पद्धतीने हव्या त्या पोझिशन मध्ये वेल्डिंग करण्यासाठी आपण येत असतो, वापर करत असतो. यामध्ये फक्त ऑपरेटरने करंट, व्होल्टेज, वायर स्पीड सेट करणे व आर्क तयार करून देणे एवढेच ऑपरेटरचे काम असते. बाकी सर्व कार्य काम हे या ऑटोमॅटिक पद्धतीने या मिग वेल्डिंग पद्धतीमध्ये होत असते. त्यानंतर पुढच्या मुद्द्याच्या अनुषंगाने या मिग वेल्डिंगसाठी उपयोगात येणारे टूल्स आणि इक्विपमेंट आपण अभ्यासणार आहोत. तर या आकृतीच्या माध्यमातून काही टूल्स, इक्विपमेंट, मशीनची रचना दिसते आपल्याला. या ठिकाणी पॉवर सप्लाय आहे. या ठिकाणी ह्या केबलचा वापर केलेला दिसतोय. या ठिकाणी इनर्ट गॅस सिलेंडर दाखवलेले, वरती रेग्युलेटर,
त्याच्यानंतर फ्लो मीटर विकले दाखवलेला आहे, त्या ठिकाणी रोल दाखवलेला आहे, वायर कंट्रोल युनिट आहे, या ठिकाणी कंट्रोल युनिट दाखवलेले आहे, इलेक्ट्रोड केबल आहे, मिग वेल्डिंग गन दाखवलेली आहे, अर्थिंग केबल आहे दुसरी, त्याच्यानंतर ज्या जॉबवर वेल्डिंग करायचं तो जॉब या ठिकाणी दाखवलेला आहे. त्यामध्ये आपण पुढच्या मुद्द्याच्या अनुषंगाने या मिग वेल्डिंग टूल्स आणि इक्विपमेंटमध्ये वेल्डिंग मशीन पॉवर सप्लाय, त्यामध्ये वेल्डिंग मशीन पॉवर सप्लाय, दोन CO2 गॅस सिलेंडर, होज पाईप, त्या ठिकाणी होज पाईप सिलेंडर व होज पाईप, त्यानंतर टॉर्च, ही टॉर्च, कॉन्टॅक्ट टूब, पाच इनर्ट गॅस रेग्युलेटर, इनर्ट गॅस रेग्युलेटर, फ्लोमीटर, गॅस हीटर, इलेक्ट्रोड वायर, स्पूल व फीडर, स्पूल आणि फीडर युनिट आहे, कंट्रोल युनिट, तसेच आर्क वेल्डिंग साठी लागणारी सर्व सुरक्षित साधने व हत्यारे या प्रोसेस मध्ये वापरले जातात. त्या पुढचा मुद्दा आपण पाहणार आहोत पॉवर सप्लाय. तर ह्या वेल्डिंग पद्धतीमध्ये कॉन्स्टंट पोटेशनल टाईप रेक्टिफायर किंवा मोटार जनरेटर वापरला जातो. यामध्ये सर्वसाधारणपणे 200 ते 250 एम्पियर करंट आपणास मिळत असतो. तसेच सर्व पोझिशनमध्ये वेल्डिंग करता येते, सर्व पोझिशनमध्ये वेल्डिंग करता येते. सर्वसाधारणपणे डायरेक्ट करंट रिव्हर्स पोलॅरिटी म्हणजेच DCRP, डायरेक्ट करंट रिव्हर्स पोलॅरिटी DCRP यामध्ये वापरतात. अशा प्रकारे ही पॉवर सप्लाय संदर्भातली माहिती आपण अभ्यासली. त्यानंतर वॉटर सिस्टीम संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. या पद्धतीचे वेल्डिंग करताना डायरेक्ट करंट रिव्हर्स पॉलॅरिटी, अल्टरनेट करंट किंवा डायरेक्ट करंट स्ट्रेट पॉलॅरिटीवर इलेक्ट्रिक वायर, इनर्ट गॅस, टॉर्चसाठी कुलिंग सिस्टीममध्ये सुरुवातीच्या काळात वॉटर सिस्टीम ही वापरली जात होती. परंतु आता हवेने थंड होणाऱ्या टॉर्च, ह्या मशीनच्या हवेने थंड होणाऱ्या टॉर्चचा वापर करणाऱ्या मशीन उपलब्ध आहेत. कुलिंग सिस्टीम इनलेट आउटलेट कनेक्शन केलेले असतात, कुलिंग सिस्टीमला इनलेट आउटलेट कनेक्शन केलेले असतात. त्यानंतर CO2 गॅस सिलेंडर, या सिलेंडरमधील गॅसमध्ये कार्बन व ऑक्सिजन यांचे मिश्रण असून या सिलेंडरचा बाह्य रंग नेक पर्यंत काळा व नेक सफेद रंगाची असते. याचा वापर कंपनीमध्ये MS वेल्डिंग साठी केला जातो. CO2 टॉर्च, त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आपण पाहणार आहोत CO2 टॉर्च. या ठिकाणी एक CO2 टॉर्च दाखवलेली आहे. CO2 टॉर्च, कॉन्टॅक्ट टिप होल्डर, गॅस इन्सुलेटर, कॉन्टॅक्ट टिप फिल वायर. तर या CO2 टॉर्च संदर्भात माहिती पाहत असताना मिग वेल्डिंग व CO2 वेल्डिंग मध्ये प्रामुख्याने काम करत असताना सर्वात महत्वाचा भाग म्हणजे मिग वेल्डिंग टॉर्च, सदरचा टॉर्च हा कंट्रोल युनिटला जोडला जातो. जे कंट्रोल युनिट असतं त्याला हा टॉर्च जोडला जातो. या टॉर्च मधून वेल्डिंग साठी लागणारा करंट CO2 गॅस, CO2 इनर्ट गॅस, पाण्याने थंड करणारी व्यवस्था, किलर वायर व मशीन चालू व बंदता म्हणजे ऑन ऑफ स्विच, या सर्व गोष्टी टॉर्च मध्ये एकत्रितरित्या त्याचा समावेश केलेला असतो. या सर्वांना एकाच नियंत्रण स्विचवर आपल्याला CO2 टॉर्च मध्ये हाताळता येतं. तर अशा प्रकारे ही CO2 टॉर्च संदर्भातली माहिती. त्यानंतर टाइप्स ऑफ टॉर्च च्या अनुषंगाने माहिती पाहणार आहोत. CO2 टॉर्चची यांत्रिक रचना आपल्याला या ठिकाणी दिसते. पहा, CO2 टॉर्च आहे. तर वॉटर कुलिंग टॉर्च व एअर कुलिंग टॉर्च असे या टॉर्चचे प्रकार पडतात. वॉटर कुलिंग टॉर्च व एअर कुलिंग टॉर्च चे दोन असे दोन प्रकार पडतात. प्रामुख्याने एअर कुलिंग टॉर्चचा जास्त प्रमाणात वापर केला जातो. 200 एम्पियर च्या पुढील करंट करता वॉटर कुलिंग टॉर्चचा वापर करतात. अशा प्रकारे
टॉर संघावरली माहिती पाहिली. त्यानंतर कॉन्टॅक्ट टू, कॉन्टॅक्ट टू तर ही तांब्याच्या वायर पासून स्प्रिंग सारखी बनवलेली असून यातून फिलर वायर ही फिलर मशीन ते वेल्डिंग टॉर्च पर्यंत पोहोचवण्याचं कार्य केले जाते. ही आतून पोकळ असून, ही कॉन्टॅक्ट टूब आतून पोकळ असून प्रत्येक डायमीटरच्या फिलर वायरसाठी ही कॉन्टॅक्ट टूब वेगवेगळी वापरतात. हिचे एक टोक गाईड नोझल व दुसरे टोक टॉर्च मधील वायर नोझलला जोडलेले असते. यापासून वेल्डिंग करंट पुरवठा हा होतो. नॉन फेरस साठी वापरली जाणारी कॉन्टॅक्ट टूब, नॉन फेरस मेटल साठी वापरली जाणारी कॉन्टॅक्ट टूब प्लॅस्टिकची असते. ही टूब पूल बदलताना हवेच्या प्रेशरने साफ करावी. अशा प्रकारे कॉन्टॅक्ट टूब संदर्भातली माहिती पाहिली. त्यानंतर इनर गॅस रेग्युलेटर, तर इनर गॅस रेग्युलेटर शिल्डिंग गॅस साठी वापरल्या जाणाऱ्या रेग्युलेटरची अंतरचना व बाह्य रचना ऑक्सिजन गॅस प्रेशर रेग्युलेटर सारखीच असते. वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या शिल्डिंग गॅस रेग्युलेटर मार्फत वेल्डिंग साठी लागणाऱ्या गॅस दर हा ताशी 60 क्यूबिक फूट किंवा दर मिनिटात 26.3 लिटर इतका असतो. बाकी सर्व कार्य हे ऑक्सिजन रेग्युलेटर प्रमाणेच कार्यप्रणाली याची असते. तर अशा प्रकारे इनर्ट गॅस रेग्युलेटर संदर्भातली माहिती पाहिली. त्यानंतर फ्लोमीटर संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. फ्लोमीटर तर या पद्धतीत वेल्डिंग करण्यासाठी मिळणारा गॅस नोझल, या वेल्डिंग पद्धतीत मिळणारा गॅस नोझल मार्गाने तंतोतंत पुरवठा करण्यासाठी या फ्लोमीटरचा वापर करतात. हे रेग्युलर व गनमध्ये फिट केले जातात. हे रेग्युलर किंवा गनमध्ये फिट केले जातात. फ्लोमीटरला वरील बाजूला काचेची किंवा प्लॅस्टिकची ट्यूब असते. अशा प्रकारची काचेची किंवा प्लॅस्टिकची ट्यूब फ्लोमीटर हे गॅस फ्लो हा लिटरमध्ये मोजला जातो. गॅस फ्लो दर्शवणारी ही एक गोळी म्हणा, भाग म्हणा, वेल्डिंग टॉर्चकडे जाण्याचा मार्ग हा या ठिकाणी दाखवलेला आहे. तर या फ्लोमीटरला वरील बाजूला ही काचेची किंवा प्लॅस्टिकची ट्यूब असून त्यात फ्लो बॉल बसवलेला असतो. हा फ्लो बॉल म्हणतो, बॉल म्हणतो त्याला, गोळीसारखा आकार असतो. खाली वर होतो व ट्यूब वर एका बाजूला, या ट्यूब वर एका बाजूला 0 ते 100 क्यूबिक फूट वर त्यास CF/H किंवा लिटर पर मिनिट असे हे स्केल या फ्लोमीटर वर दर्शवलेले असते. प्रत्येक गॅस साठीच्या स्वतंत्र फ्लोमीटरला वरील बाजू संरक्षक जाळी व खालील बाजू कंट्रोल वॉल जोडलेला असतो. अशा प्रकारचा कंट्रोल वॉल जोडलेला असतो. त्यानंतर पुढचा मुद्दा आपण पाहणार आहोत, गॅस हीटर. तर गॅस सिलेंडर मधून आल्यानंतर हीटर मधून पास केला जातो. कारण हा गॅस लिक्विड बर्फ स्थितीत सिलेंडर मध्ये पाण्यात डिझॉल्व केलेला असतो. त्यामुळे वेल्डिंग व अचेतनची क्रिया येण्याकरता, त्याचे वायूत रूपांतर होण्याकरिता हीटर हा सिलेंडर व रेग्युलेटर मध्ये फिट केला जातो. याला मशीन मार्फत सिंगल फ्यूज सप्लाय दिला जातो किंवा सिंगल फेज फ्यूज सप्लाय दिला जातो. मिळणारी उष्णता सुमारे 150 एम्पियर पर्यंत, 150 एम्पियर पर्यंत CO2 सोडून इतर गॅसला हीटर वापरत नाही. तर ही जी उष्णता आहे 150 एम्पियर पर्यंत असते आणि CO2 सोडून इतर गॅसला हा हीटर वापरत नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे गॅस इन्सुलेटर. तर मिक किंवा मॅग वेल्डिंग पद्धतीमध्ये टॉर्चच्या पुढील भागामध्ये जी टॉर्च वापरली जाते वेल्डिंगसाठी, त्याच्या पुढील भागामध्ये कॉन्टॅक्ट टूब व होल्डर यांच्यामध्ये गॅस इन्सुलेटर नावाचा पार्ट हा बसवलेला असतो. सदर पार्ट हा मिक किंवा मॅग वेल्डिंग पद्धतीत वेल्डिंगच्या संपूर्ण बाजूने
एक सारखा गैस व शुद्ध स्वरूपात देण्याचे कार्य गैस इन्सुलेटर ही करत असते. सदर गैस इन्सुलेटर मुळे ओरॅसिटी सारखे दोष टाळण्यास या गैस इन्सुलेटर ज्यामुळे मदत होते. तर अशा प्रकारे गैस इन्सुलेटर संदर्भातली माहिती आपण पाहिली. त्यानंतर या मध्ये डाय वेल्डिंग टेक्निक आपण माहिती पाहणार आहोत. डाय वेल्डिंग टेक्निक या मुद्द्याच्या अनुषंगाने तर कारखान्यामध्ये आपल्या ट्रेड आहे टूल अँड डायमेकर, त्यामध्ये रेस्टोर जिग अँड पिक्चर किंवा डायज अँड मोल्ड, तर डायचे काही पार्ट वेल्डिंग करावे लागतात. तर त्यासाठी कारखान्यामध्ये डाय मोल्ड तयार करताना त्यासाठी वापरण्यात येणारं मटेरियल हे स्टीलचे हार्डन अशा प्रकारचे असते. त्यावर कॅव्हिटी मशीनिंग करून ग्राइंडिंग अथवा इतर मशीनिंग क्रियेद्वारे फिनिश केलेली असते. परंतु डाय अथवा मोल्ड बनविताना काही वेळे चुकीच्या पद्धतीने डायमध्ये खड्डा अथवा डायची कॅव्हिटी मोठी झाली जाते किंवा मोठी होते. अशा वेळेस संपूर्ण बनवलेला डाय ब्लॉक फेकून न देता अशा प्रकारचा डाय ब्लॉक अथवा मोल्डला वेल्डिंग करून उपयोगात परत आणले जाते. त्यानंतर त्यावर मशीनिंग करून पॉलिशिंग क्रिया केली जाते. डाय अथवा मोल्ड बनवताना साधारणपणे एकूण किमतीच्या 60% इतकी कॉस्ट किंमत डाय बनवण्यासाठी लागत असते. म्हणून अशा पद्धतीने वेल्डिंग करून डायची कॅव्हिटी ही दुरुस्त केली जाते. साधारणपणे प्लॅस्टिक इंजेक्शन मोल्ड व इतर डायचे डाय ब्लॉक मॅन्युफॅक्चरिंगच्या काळामध्ये वेल्डिंग करून वापरले जातात. किंवा केव्हा केव्हा कॉम्पोनंटचे डिझाईन हे बदलले तर त्यावेळेस देखील वेल्डिंग पद्धतीचा अवलंब त्या ठिकाणी करतात. यासाठी स्पेशल प्रकारचे इलेक्ट्रोड वेल्डिंगसाठी वापरले जातात. यासाठी सिंपल आणि मल्टीपास वेल्डिंग पद्धत किंवा मेथड ही अवलंबली जाते. टंगस्टन इनर्ट गॅस TIG वेल्डिंग पद्धतीद्वारे बीट तयार करून वेल्डिंग केल्यानंतर त्या भागावर ग्राइंडिंग पॉलिशिंग किंवा टेक्स्टरिंग प्रक्रियेद्वारे ते डाय ब्लॉक किंवा संबंधित पार्ट हे फिनिश केले जातात. अशा प्रकारे ही डाय वेल्डिंग टेक्निक संदर्भातली माहिती पाहिली. भविष्यात आपल्याला ही टेक्निक भविष्यात डाय बनवताना अवलंबली जावी लागणार आहे किंवा वापरावी लागणार आहे. तर आज आपण आजच्या या लेसनच्या माध्यमातून माहिती पाहत असताना मीक वेल्डिंग संदर्भात माहिती पाहत असताना आपण इंट्रोडक्शन मध्ये पाहिलं की मीक म्हणजे मेटल इनर्ट गॅस. तर आर्क निर्माण करून त्यावर अचेतन वायूचे या ठिकाणी हे अचेतन वायूचे वलय तयार करून वेल्डिंग करावयाच्या पद्धतीला मीक वेल्डिंग असे म्हणतात. मेटल इनर्ट गॅस आर्क वेल्डिंग असं त्यात संबोधलं जातं. तर या वेल्डिंग पद्धतीचे जे दोन प्रकार पडतात त्याच्यामध्ये सेमी ऑटोमॅटिक आणि ऑटोमॅटिक. त्याच्यामध्ये टूल्स अँड इक्विपमेंटमध्ये आपण माहिती पाहिली. तर या ठिकाणी एक रचना मॅक्रोमिक वेल्डिंगची दाखवलेली आहे. त्यानंतर पॉवर सप्लाय, त्याच्यानंतर वॉटर सिस्टीम, CO2 गॅस सिलेंडर, CO2 टॉर्च, टाईप्स ऑफ टॉर्च, त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट टूब, इनर गॅस रेग्युलेटर, क्रोमीटर, त्यानंतर गॅस हीटर, गॅस इन्सुलेटर आणि डाय वेल्डिंग टेक्निक इत्यादी मुद्द्याच्या अनुषंगाने या लेसनमध्ये ही माहिती आपण अभ्यासली. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.